विद्यार्थी बाल मित्रांनो नमस्कार. यू आर मोस्ट वेलकम इन जनरल सायन्स स्टँडर्ड 8 अँड माय विजया जाधव यूट्यूब चॅनल. आय रिक्वेस्ट यू प्लीज सबस्क्राइब माय यूट्यूब चॅनल. टुडेज व्हिडिओ वी गेट इन्फॉर्मेशन अबाउट करंट इलेक्ट्रिसिटी अँड मॅग्नेटिझम सब युनिट इलेक्ट्रिक सेल. लास्ट व्हिडिओ वी गेट इन्फॉर्मेशन अबाउट करंट इलेक्ट्रिसिटी अँड मॅग्नेटिझम सब युनिट इलेक्ट्रिक सेल. वी गेट इन्फॉर्मेशन अबाउट ड्राय सेल. टुडेज व्हिडिओ वी गेट इन्फॉर्मेशन अबाउट लेड ऍसिड सेल. दीज फिगर डेपिसिएट द डिझाईन ऑफ लेड सेल. या आकृतीमध्ये आपल्याला लेड ऍसिड सेल याची रचना पाहावयास मिळते. लेट्स वी गेट फर्स्ट वी स्टडी द प्रिन्सिपल ऑफ लेड इलेक्ट्रिक सेल. एक्झामिन इट्स प्रिन्सिपल. सुरुवातीला आपण काय बघूया, त्याचं तत्व बघूया. दिस टाइप ऑफ सेल गेट रिचार्ज आफ्टर गेटिंग इलेक्ट्रिकली डिस्चार्ज. लेड ऍसिड सेल याचं विद्युत मोचन झालं म्हणजे इलेक्ट्रिकली डिस्चार्ज झाला की पुन्हा आपल्याला काय करता येतो, तो प्रभावित करता येतो. द लेड ऍसिड सेल कंटेन लेड इलेक्ट्रोड अँड लेड ऑक्साईड इलेक्ट्रोड अँड बोथ इलेक्ट्रोड आर डीप इन डायल्यूट सल्फ्युरिक ऍसिड. पॉझिटिव्ह चार्ज व्हाईल लेड कॅरी निगेटिव्ह चार्ज अँड द पोटेन्शियल डिफरन्स बिटवीन दीज टू इलेक्ट्रोड इज 2 व्होल्ट. द केमिकल रिएक्शन बिटवीन सबस्टन्स इन द सेल इलेक्ट्रिकल चार्ज प्रोड्यूस ऑन बोथ द इलेक्ट्रोड अँड इलेक्ट्रिक करंट फ्लो थ्रू द लोड इन द सर्किट. दिस टाइप ऑफ इलेक्ट्रिक सेल हॅज लार्ज कपॅसिटी टू डिलिव्हर लार्ज इलेक्ट्रिक करंट. लेड इलेक्ट्रिक सेल आर यूज्ड इन मोटर कार ट्रक अँड युनिइंटरप्टेड पॉवर सप्लाय UPS. नेक्स्ट इलेक्ट्रिक सेल निकेल कॅडमियम सेल NICD कॅडमियम सेल निकेल. दिस सेल आर कॉल एज NICD सेल. दीज डे अ व्हरायटी ऑफ गॅजेट्स आर अवेलेबल विच आर रिक्वायर्ड टू बी कॅरीड टू डिफरंट प्लेसेस. सध्या वेगवेगळी साधनं उपलब्ध आहेत की जी आपल्याला इकडून तिकडं न्यावी लागतात. तसे गॅजेट्स आर निकेल कॅडमियम सेल. अशा साधनांसाठी निकेल कॅडमियम या विद्युत गटाचा वापर केला जातो. द सेल डिलिव्हर 1.2 व्होल्ट पोटेन्शियल डिफरन्स अँड आर रिचार्जेबल. हे घर 1.2 व्होल्ट एवढं विभवांतर देतात आणि पुन्हा हे रिचार्ज करता येतात म्हणजे पुन्हा प्रभारित करता येतात. द नेक्स्ट पॉइंट इलेक्ट्रिक सर्किट. फर्स्ट फिगर इज सेल होल्डर अँड नेक्स्ट फिगर इज इलेक्ट्रिक सर्किट. व्हेन अ सेल होल्डर अँड इलेक्ट्रिक बल्ब अँड प्लग की आर कनेक्टेड बाय कनेक्टिंग वायर एज शोन इन दिस फिगर अँड ड्राय सेल इज फिटेड इन द होल्डर. लुक ॲट द फिगर 4.4A. देन द बल्ब लाइट अप बाय क्लोजिंग द प्लग की. या आकृती 4.4A मध्ये दाखवल्याप्रमाणे घटधारक विद्युत दिवा आणि कळ हे जोडणीच्या विद्युत वाहक ताराने जोडल्यावर घट आणि धारक यांच्यामध्ये कोरडा विद्युत गट बसवलेला आहे. तर या ठिकाणी काय बल्ब जो तळाशी बसवलेला आहे तो बल्ब काय होतो, प्रकाशित होतो. याचा अर्थ या बल्ब मधून विद्युत धारा वाहते आणि बल्ब प्रकाशतो. धीस मीन्स दॅट अ करंट फ्लो थ्रू द सर्किट अँड बल्ब लाईट अप. म्हणजे बल्ब मधून विद्युत प्रवाह होतो आणि बल्ब प्रकाशतो. ऑन द रिमूव्हल ऑफ द सेल द इलेक्ट्रिक करंट फ्लोईंग थ्रू द सर्किट स्टॉप ऍज इंडिकेटेड बाय द बल्ब विच कॉजेस टू ग्लो. घट काढून घेताच बल्ब मधील विद्युत प्रवाह जो आहे तो खंडित होतो. बल्बचं प्रकाशन
या ठिकाणी बंद होतं. दिस टाइप ऑफ कनेक्शन ऑफ इलेक्ट्रिकल कंपोनेंट इज कॉल्ड इलेक्ट्रिक सर्किट. या प्रकारच्या विद्युत जोडणीला विद्युत परिपथ असं म्हटलं जातं. बघ, सर्किट इज शोन बाय अन फिगर. द सेल इज शोन बाय द सिम्बॉल. हियर द फर्स्ट बिग लाईन अँड देन स्मॉल लाईन. बिग लाईन इंडिकेट द प्लस साईन अँड स्मॉल लाईन निगेटिव्ह साईन. द सेल इज शोन बाय दिस सिम्बॉल. अँड इलेक्ट्रिकल सर्किट इज ऑल्सो यूज इन द होम सप्लाय. आपल्या घरामध्येही विद्युत परिपथाची जोडणी केलेली असते. हा वेव्हर द इलेक्ट्रिसिटी सप्लाय इज मेड फ्रॉम द आउटसाइड. मात्र विद्युत घटाच्या जोडणीऐवजी बाहेरून तारांमार्फत विद्युत पुरवठा केला जातो. लर्न अबाउट इट लॅटर. यानंतर तुम्ही हा भाग बघणार आहात. नेक्स्ट पॉइंट इज कनेक्टिंग सेल. घटांची जोडणी. यू मस्ट सीन दॅट वन इलेक्ट्रिक सेल आर कनेक्टेड इन अन इलेक्ट्रिकल सर्किट. लुक ऍट द फिगर 4.5A. या आकृतीमध्ये बघा, विद्युत परिपथामध्ये काही वेळा एकापेक्षा अधिक सेल जोडलेले आपण पाहिलेले आहे. इन द ट्रान्झिस्टर रेडिओ 2-3 ड्राय सेल आर सीन टू बी कनेक्टेड इन सिरीज. ट्रान्झिस्टर रेडिओ मध्ये 2-3 कोरडे खड एक्सर जोडणीमध्ये जोडलेले असतात. डुईंग धीस इज टू ऑप्टेन मोर पोटेन्शियल डिफरन्स दॅन दॅट ऑफ सिंगल सेल. असं करण्याचा उद्देश याच्यामधून जास्तीत जास्त विभवांतर मिळवणे. अशा घटाच्या विभवांतरापेक्षा अधिक विभवांतर मिळवणे हाच यामागचा उद्देश असतो. देअरफोर इट इज पॉसिबल टू ऑप्टेन हायर करंट इफ द सेल आर कनेक्टेड ॲज शोन इन फिगर 4.5B. देअरफोर इट इज पॉसिबल टू ऑप्टेन हायर करंट इफ द सेल आर कनेक्टेड ॲज शोन इन फिगर 4.5B. द कनेक्शन ऑफ सेल इज नोन ॲज बॅटरी. दिस टाईप ऑफ कनेक्शन ऑफ सेल इज ऑल्सो नोन ॲज बॅटरी. ऍट द सेल या आकृतीत दाखवल्याप्रमाणे एकानंतर एक असे सोलर सेल जोडले. देअरफोर इट इज पॉसिबल टू ऑप्टेन हायर करंट इफ द सेल आर कनेक्टेड ॲज सीन इन फिगर 4.5B. द कनेक्शन ऑफ सेल इज ऑल्सो नोन ॲज बॅटरी ऑफ सेल. या आकृतीत दाखवल्याप्रमाणे घटांची अशा पद्धतीनं जोडणी केली तर या घटांच्या जोडणीला घटाची बॅटरी असं संबोधलं जातं. इन दिस सिरीज कनेक्शन द पॉझिटिव्ह टर्मिनल ऑफ वन सेल इज कनेक्टेड टू द निगेटिव्ह टर्मिनल ऑफ सेकंड सेल अँड पॉझिटिव्ह टर्मिनल ऑफ द सेकंड सेल इज कनेक्टेड टू द निगेटिव्ह टर्मिनल ऑफ द थर्ड वन. वन घटाचं धन टोक दुसऱ्या घटाच्या ऋण टोकाला जोडलेलं असतं आणि दुसऱ्या घटाचं धन टोक तिसऱ्या घटाच्या ऋण टोकाला जोडलेलं असतं. या ठिकाणी देअरफोर इफ ईच सेल हॅज पोटेन्शियल डिफरन्स ऑफ वन व्होल्ट द टोटल पोटेन्शियल डिफरन्स ऑफ थ्री सेल इज ऑल्सो 3 व्होल्ट. प्रत्येक घटाचं विभवांतर 1 व्होल्ट एवढं असेल तर या ठिकाणी एकूण 3 सेल जोडलेले. मग 3 सेलचं एकूण पोटेन्शियल डिफरन्स म्हणजे एकूण विभवांतर हे 3 व्होल्ट एवढं येतं. नेक्स्ट व्हिडिओ इज मॅग्नेटिक इफेक्ट ऑफ इलेक्ट्रिक करंट. धारा विद्युतचे चुंबकीय परिणाम. इलेक्ट्रोमॅग्नेट अँड इलेक्ट्रिक बेल. डू होमवर्क इन युअर होमवर्क बुक अँड सेंड फोटोग्राफ ऑफ होमवर्क इन माय ओन मोबाईल नंबर. करंट इलेक्ट्रिसिटी अँड मॅग्नेटिझम आणि विज्ञान विषयक इयत्ता 8वी ते 10वी शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या विजया जाधव या यूट्यूब चॅनेलला लाईक शेअर
आणि सबस्क्राइब करा. धन्यवाद.